बाबांच्या घरी जा आणि त्यांना सांगा बाबा आम्हाला मार्ग तरी दाखव, खोटे आरोप तू केलेस, यांच्यावरती आरोप केलेले, असं नेमकं काय त्यांच्यावरती शिंपडलंस की ते सगळे धुऊन स्वच्छ झाले आणि तुमच्या मांडीला मांडी लावून बसायला लागले? हे हिंदुत्व तुम्हाला मान्य? मी गेलो काँग्रेस सोबत कारण तुम्ही आम्हाला ढकललत। जे आम्ही तुमच्यासोबत 25-30 वर्ष हिंदुत्व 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 म्हणून बरोबर राहिलो होतो, तुम्हाला अचानक असं काय घडलं की तुम्ही आम्हाला सोडून दिलं? आणि सोडून दिल्यानंतर तुम्ही कोणाबरोबर गेले तर चालतात, म्हणजे मेहबूबा मुफ्ती बरोबर भाजपा गेल्या तरी चालतं, राष्ट्रवादी सोबत भाजपा गेली तरी चालतं, पण शिवसेनेने कुठे जायचं नाही? हे हिंदुत्व आम्हाला, हे थोतांडे हिंदुत्वाचं, हे असं बेगडी हिंदुत्व आम्हाला मान्य नाहीये। आणि म्हणून मी ज्या काही समस्या विचारल्या होत्या तुम्ही हो की नाही सांगा, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या अजूनही सुरू आहेत की नाही? कोण विचारायला आले का पात्र अपात्र, पात्र अपात्र, किती जणांना खरोखर मदत मिळाली असेल त्या कुटुंबियांना, जी कुटुंब उघडी पडलेत तुमच्या नालायकांच्या कारभारामुळे, गैरकारभारामुळे जे शेतकरी आत्महत्या करतायत त्या शेतकऱ्यांच्या घराकडे तुम्हाला बघायला वेळ नाहीये, पण दुसऱ्यांची घर तुम्ही फोडताय। उद्ध्वस्त झालेले घर सांभाळण्याची हिंमत भारतीय जनता पक्षात नाहीये, पण दुसऱ्यांची घरं फोडण्याची मात्र एक चालाकी किंवा विकृतपणा हा भारतीय जनता पक्षात आहे। हे हिंदुत्व तुम्हाला मान्य? आम्ही तर सांगत होतो की आम्ही तुम्हाला 24 तास वीज अगदी आता देता नाही आले तरी माझा प्रयत्न जरूर चालला होता की किमान आठवड्यात 2-3-4 दिवस तरी दिवसा शेतकऱ्याला वीज द्या। काही ठिकाणी प्रयत्न सुरू होता, तुमच्यापैकी काही जणांना मिळाली असेल, असेल तर हो सांगा, नसेल तर नाही सांगा। कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजलेत की नाही? महिलांवरती अत्याचार वाढलेत की नाही? महागाई वाढले की नाही? बरं हे तर जाऊ द्या, मी बुलढाण्याला मागे गेलो होतो तेव्हा ती एक आपल्या देवेंद्र फडणवीसांची क्लिप ऐकवली होती, मध्य प्रदेशमध्ये जाऊन ते बोलले होते, तेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जसं शेतकऱ्यांचं कृषी पंपाचं वीज बिल माफ केलेलं आहे तसं म्हणे महाविकास आघाडी सरकारने करावं। मग देवेंद्र फडणवीस साहेब, आज तुम्ही तिकडे एक फूल दोन हाफ आहात, एक पूर्ण मुख्यमंत्री अर्धा एक पूर्ण कल्पना आहे मला।